हॅलो गाईज, मी मोनाली फूड रेसिपीज कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. दाल बाटी सगळ्यांनी अनेकदा खाल्ली असेल, पण फक्त गव्हाच्या पिठापासून बनलेली दाल बाटी कोणी खाल्ली आहे का? चला तर मग सुरुवात करूया.
चवीदार अशी दाल बाटी आपली बनलेली आहे. तर नक्की ट्राय करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग.